महावितरणकडून मोटोरा इथं नवीन विद्युत पोल टाकण्याचं काम सुरू असून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने बसवलेले पोल कट करून आपल्या गॅरेजसमोर मुद्दामून फक्त काही पोल टाकल्याचा आरोप रितेश गवंडे यांनी केलाय। तसंच तिथे उपस्थित अधिकाऱ्यानं गॅरेजचं वीज कनेक्शन बंद करण्याची धमकी दिल्याचा आरोपही गवंडे यांनी केलाय। कट कर, बिंदास कट करा, माझा काही विषय नाही। गॅरेजची लाईन कट करतात, करू शकता। गॅरेजची लाईन कट करतो माझी, हो करून ये ना साहेब, कट करतो सांगतो तुझी बघा गॅरेजची लाईन कशी आहे ती कट करतो, करा कट। इकडे जावलात ना मी सगळं भरलेलं लाईन कुठे जाते बघा। माझा विषय काय नाही, माका पप्याचा आहे ना, माका आहे नको। तुम्ही जर माका सांगा तिट्यावरसून माऊली मंदिर पर्यंत 21 पोल ह्या बाजून होत, मग हे 2 पोल हडसून कित्या मग घालता तर 21 ह्या बाजून घाला। मी काय म्हणतो गॅरेजच्या वरसून लाईन जाता, माका ती नको असा। त्या दिवशी काय म्हणले मी हयसून थंय घालतले, आता ह्या सांगते ना हो काम थांबवते ना, हे साहेब सांगते तुझ्या ह्या कट करते लाईन म्हणा। कट खायच्या तुम्ही खायच्या बेसवर कट करता लाईन उभं राहतो ते माका ते सांगूच नको, माका सांगूच नको। गव्हर्नमेंटचं काम थांबवतो, माझ्या खायच्या बेसवर तुम्ही माझ्या गॅरेजची लाईन करतील, माझा तुम्ही खायच्या बेसवर बंद कट करतात म्हणता। मी काय माझ्या बिल थकी दा किंवा मी काय तुमचे ह्या ऍडव्हान्स भरून घ्यायचं, मी सगळं भरलेलं असं, माझं त्याच्याशी काही संबंध नाही। तुम्ही खायच्या बेसवर सांगले तुम्ही लाईट तुझी कट करते म्हणा, माझं बिल पेंडिंग हा, मी ऍडव्हान्स बिल भरले, ह्या महिन्यात बिल आहे ना, मी ऍडव्हान्स पैसे पे केलेले असं। सगळे प्रॉब्लेम इथे मिटलेले आहेत, इथे यांचा प्रॉब्लेम मिटलो, याचा प्रॉब्लेम मिटलो, तुझा माझा प्रॉब्लेम हा त्याचा काय रस्त्याच्या बाजूला, रस्त्याच्या बाजून मग ह्या रस्त्याच्या बाजून नाही एवढे ते नाही रस्त्याच्या बाजूला, रस्त्याच्या बाजूने